एक्सरसाइज 1.4 मधला क्वेश्चन नंबर 3 आपण आता घेणार आहे. त्याच्यातला फर्स्ट वन मी इथे नोट डाऊन करून घेतो. काय दिले बघा, x इज इक्वल टू a स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा मायनस टॅन थीटा, ओके, आणि y इज इक्वल टू a स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा प्लस टॅन थीटा, ओके. आणि आपल्याला प्रूव्ह करायचं आहे dy बाय dx इज इक्वल टू मायनस वाय अपॉन एक्स. हे आपल्याला प्रूव्ह करायचं आहे, शो दॅट. सो बघा, पॅरामेट्रिक फंक्शनचेच डेरिव्हेटिव्ह आहेत हे. फक्त आपल्याला आन्सर या फॉर्म मध्ये आणायचं म्हणजे प्रूव्ह दॅट आहे, शो दॅट dy बाय dx इज इक्वल टू मायनस वाय अपॉन एक्स. युजली आपण काय करतो, x हा थीटाच्या पॅरामीटर मध्ये दिलेला आहे, थीटा या पॅरामीटरच्या टर्म्स मध्ये दिलाय, y हा थीटा या पॅरामीटरच्या टर्म्स मध्ये दिलेला आहे. सो आपण ह्याच्यावरून dx बाय d थीटा काढणार, याच्यावरून dy बाय d थीटा काढणार, दोघांना डिवाइड करणार, d थीटा d थीटा काय होणार, कॅन्सल, म्हणजे dy बाय dx चा आन्सर येणार. पण मला सांगा, जर मी डायरेक्टली ह्याला विथ रिस्पेक्ट टू थीटा घेतलं इथं dx बाय d थीटा, तर ते थीटाच्या टर्म्स मध्ये येणार ना, म्हणजे dx बाय d थीटा विल बी इन टर्म्स ऑफ थीटा. इन टर्म्स ऑफ काय असणार आहे, थीटा. सिमिलरली इथं dy बाय d थीटा घेतल्यानंतर पण याचं जे आन्सर येईल ते पण इन टर्म्स ऑफ काय असणार, थीटा असणार. इन टर्म्स ऑफ थीटा मीन्स when I am going to take the derivative of x is equal to a square root of sec theta minus tan theta with respect to theta, the answer will be in terms of theta. And when I am going to take the derivative of y is equal to a square root of sec theta plus tan theta dy by d theta, the answer again will be in terms of theta. Now to find dy by dx, I am going to divide this. dy by dx काढण्यासाठी या दोघांना डिवाइड करायचं, म्हणजे dy by d theta अपॉन dx by d theta. म्हणजे हे इन टर्म्स ऑफ थीटा आहे dy by d theta, हे पण इन टर्म्स ऑफ थीटा आहे dx by d theta. काय x y z येईल ते मी इथं काढलेलं नाही, जस्ट एक्सप्लेन करण्यासाठी सांगतोय. मग या दोघांचं डिव्हिजन पण इन टर्म्स ऑफ काय येणार सांगा, थीटाच येणार ना. बट मला dy by dx इन टर्म्स ऑफ थीटा नको आहे, मला तो मायनस वाय अपॉन एक्स पाहिजे. म्हणजे आपलं जर नॉर्मल गणित असते तर आपल्याला हे शो दॅट करायचं नसतं, तर आपण या मॅनरमध्येच केलं असतं की ह्याला विथ रिस्पेक्ट टू थीटा dx बाय d थीटा काढा, ह्याला विथ रिस्पेक्ट टू थीटा dy बाय d थीटा काढा, दोघांना डिवाइड करा, dy बाय dx चा आन्सर इन टर्म्स ऑफ थीटा ठेवा आणि तिथे संपलंय आपला आन्सर. सो तिथे स्टॉप करायचं आहे. बट या केसमध्ये इन टर्म्स ऑफ थीटा आन्सर स्टॉप नाही करायचं आहे आपल्याला, कारण मला थीटाच्या भाषेत dy बाय dx आणायचाच नाही, इन्स्टेड तो मला मायनस वाय अपॉन एक्स या भाषेत आणायचा आहे. मग इथं जे थीटाच्या भाषेत येणार आहे ते आपण हे दोन यूज करून, म्हणजे हे दोन इक्वेशन x इक्वल टू a स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा मायनस टॅन थीटा आणि y इज इक्वल टू a स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा प्लस टॅन थीटा, या दोन इक्वेशनचा यूज करून हे जे थीटाच्या फॉर्म मध्ये आन्सर आला असेल dy बाय dx ते आपण कन्वर्ट करणार आहे y आणि x च्या भाषेत. लक्षात आलं. बट प्रॉब्लेम असा आहे की इथं बघा dx बाय d थीटा घेताना थोडीशी डिफिकल्टी आहे. का डिफिकल्टी आहे, कारण की मोठं एक्सप्रेशन आहे. स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा मायनस टॅन थीटाचा 1 अपॉन 2 रूट सेक थीटा मायनस टॅन थीटा, परत त्या सेक थीटा मायनस टॅन थीटाचा, ओके. इथं पण सेम तसंच, एवढं मोठे एक्सप्रेशन होते. याच्याऐवजी आपण दुसरी मेथड कोणती यूज करू शकतो, म्हणजे dx बाय d थीटा dy बाय d थीटा काढायचा, दोघांना डिवाइड करून dy बाय dx काढायचा, तो थीटाच्या भाषेत येईल. पण हे फर्स्ट आणि हे सेकंड इक्वेशन यूज करून हे थीटाच्या भाषेतलं आन्सर y आणि x च्या भाषेत कन्वर्ट करायचं, मग आपल्याला हे शो दॅट होणार आहे, हे प्रूव्ह होणार आहे. बट हे लेंदी प्रोसिजर करण्यापेक्षा अजून एक मेथड असते इथं. काय करायचं, पॅरामीटर थीटा इलिमिनेट करायचा प्रयत्न करायचा, म्हणजे युजिंग दिस टू इक्वेशन्स ट्राय टू इलिमिनेट थीटा. ट्राय टू इलिमिनेट थीटा म्हणजे बघा इथं थीटा कसा इलिमिनेट होतो या क्वेश्चन मध्ये नीट लक्ष द्यायचं आहे. सपोज मी काय केलं, dx बाय d थीटा सेपरेटली आणि dy बाय d थीटा सेपरेटली काढून त्यांना डिवाइड न करता आय एम गोइंग टू ट्राय दॅट लेट अस इलिमिनेट थीटा. ते करण्यासाठी मी काय करतो, x आणि या y चं प्रोडक्ट घेतो. काय घेतो, प्रोडक्ट. बघा इक्वेशन 1 सपोज याला म्हटलं आणि याला इक्वेशन 2 म्हटलं, जे दिलेलं आहे आपल्याला, मल्टिप्लाइंग इक्वेशन 1 अँड इक्वेशन 2. सो इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 आपण मल्टिप्लाय केले तर x इंटू वाय एक्स वाय, LHS ला काय येणार, x इंटू वाय एक्स वाय इज इक्वल टू RHS ला काय येणार बघा, a इंटू a स्क्वेअर इंटू स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा मायनस टॅन थीटा इंटू स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा प्लस टॅन थीटा. बघा हे a इंटू a काय झाला, a स्क्वेअर,
स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा मायनस टॅन थिटा इंटू स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा प्लस टॅन थिटा ए मायनस बी ए प्लस बी ए स्क्वेअर मायनस बी स्क्वेअर म्हणजे सेक स्क्वेअर थिटा मायनस टॅन स्क्वेअर थिटा. आता सेक स्क्वेअर थिटा मायनस टॅन स्क्वेअर थिटा किती असतो 1. सो ए स्क्वेअर इंटू स्क्वेअर रूट ऑफ 1. ओके सेक स्क्वेअर मायनस टॅन स्क्वेअर 1 असतो कारण 1 प्लस टॅन स्क्वेअर सेक स्क्वेअर असतो. सेक स्क्वेअर मायनस टॅन स्क्वेअर किती आला 1. ए स्क्वेअर इंटू रूट 1 किती आला 1. ए स्क्वेअर इंटू 1 काय येणार ए स्क्वेअरच येणार आणि हा राहिला एक्स वाय. समजलं 1 प्लस टॅन स्क्वेअर इज सेक स्क्वेअर सो सेक स्क्वेअर मायनस टॅन स्क्वेअर इज 1. रूट 1 इज 1 सो ए स्क्वेअर इंटू 1 ए स्क्वेअर. आता आपण डिफरन्शिएट करूया. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स. एक्स कॉन्स्टंट y चं डेरिव्हेटिव्ह dy बाय dx प्लस y कॉन्स्टंट x चं डेरिव्हेटिव्ह 1 इज इक्वल टू ए स्क्वेअर कॉन्स्टंट आहे त्याचं डेरिव्हेटिव्ह किती आलं 0. ए स्क्वेअर इज कॉन्स्टंट डेरिव्हेटिव्ह 0. आता x dy बाय dx इथंच ठेवा हा प्लस y इंटू 1 होणार आहे. सो x dy बाय dx प्लस y इंटू 1 y इज इक्वल टू 0. आता हा प्लस y तिकडे पाठवा मायनस y होईल. सो x dy by dx is equal to minus y. Therefore dy by dx is equal to minus y upon x. So हे जे आपण सॉल्व केलंय कसं सॉल्व केलं आपण इलिमिनेटिंग थिटा. थिटा इलिमिनेट करण्यासाठी मी या दोघांना मल्टिप्लाय केलं. का मल्टिप्लाय केलं तर ही आयडेंटिटी ऍडजस्ट होते बघा सेक स्क्वेअर मायनस टॅन स्क्वेअर आणि सेक स्क्वेअर मायनस टॅन स्क्वेअर 1 आहे म्हणजे आता थिटा राहिला का याच्यात थिटाच राहिला नाही. सो डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घ्या तुम्हाला हाच प्रूफ भेटणार. dy by dx is equal to minus y by x. So ही मेथड सोपी आहे. ओके बाय युजिंग ट्रिग्नोमेट्री. ऑल द टाइम दिस कॅनॉट बी युज्ड. नेक्स्ट क्वेश्चन्स मध्ये आपण बघणार आहे हे यूज होतंय का नाही होत. काही केसेस मध्ये होईल आणि काही केसेस मध्ये होणार नाही. आणि दुसरा ऑप्शन काय तर dx by d थिटा सेपरेट काढा dy by d थिटा सेपरेट काढा दोघांना डिवाइड करा dy by dx थिटाच्या फॉर्म मध्ये येईल आणि काहीतरी सबस्टिट्यूशन पुट करून ते परत याच फॉर्म मध्ये आणा. त्याने पण मी सॉल्व करून तुम्हाला दाखवतो. आपण ट्राय करूया त्याने पण. ओके सो बघा ही मेथड सोपी आहे तुम्ही हीच फॉलो करायची आहे. जस्ट आय हॅव युज्ड ट्रिक दॅट आय हॅव मल्टिप्लाइड x and y हियर मल्टिप्लाइंग इक्वेशन 1 and 2. बाय डुईंग दॅट थिटा इज इलिमिनेटेड म्हणजे थिटा राहत नाहीये इक्वेशन मध्ये आणि मग डेरिव्हेटिव्ह घेतल्यानंतर इझिली आपल्याला प्रूव्ह दॅट होते. सो आता ही मेथड न यूज करता आपण सपोज आपली नॉर्मल मेथड यूज केली ती मेथड तर यूज करावीच लागते पण जर ऍडजस्टमेंट होत नसेल तर करावी लागते. या केसमध्ये थिटा इलिमिनेट होत होता हे आपण ट्रिकने यूज केलंय त्याच्यामुळे हे जरासं कमी लेंथी होऊ शकतं. सो आता मी जी मेथड शिकवली तीच यूज करायची तुम्ही. बट सपोज तुम्हाला ही मेथड आठवलीच नाही तर दुसरी मेथड कोणती आहे बघा लक्ष द्यायची. दुसरी मेथड आहे डिफरन्शिएट करायचं विथ रिस्पेक्ट टू थिटा सेपरेटली. लाईक ह्याचा dx बाय डी थिटा काढायचा. मग ह्याचा dx बाय डी थिटा काय येणार सांगा ए कॉन्स्टंट या आतल्याला यू लेट केलं रूट यू चं काय आलं 1/2 रूट यू. सो 1/2 रूट सेक थिटा मायनस टॅन थिटा इनटू या सेक थिटा मायनस टॅन थिटाचं परत डेरिव्हेटिव्ह सेक थिटा टॅन थिटा मायनस टॅन थिटाचं सेक स्क्वेअर थिटा. ओके म्हणजेच काय आलं बघा ह्याच्यातून सेक थिटा आपण कॉमन काढला तर काय येणार ए सेक थिटा इंटू ब्रॅकेट टॅन थिटा मायनस सेक थिटा होल डिवाइड बाय 2 रूट सेक थिटा मायनस टॅन थिटा. हे आलं dx बाय डी थिटा. बघा मोठं एक्सप्रेशन आलंय म्हणून या टाइपने सॉल्व्ह करू नका असं मग अशी म्हटलो होतो मी. सो डिफरन्शिएटिंग रिस्पेक्ट टू थिटा dx बाय थिटा ए कॉन्स्टंट रूट यू चं 1/2 रूट यू आणि याला यू लेट केले सो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह सेकचं सेक टॅन मायनस टॅनचं सेक स्क्वेअर यातून सेक कॉमन काढलं आणि हा ए ॲज इट इज खाली 2 रूट सेक थिटा मायनस टॅन थिटा ॲज इट इज. आता आपण dy बाय डी थिटा काढूया. सो dy बाय डी थिटा म्हणजे ह्याला विथ रिस्पेक्ट टू थिटा डेरिव्हेटिव्ह घ्यायचं. ए कॉन्स्टंट रूट सेक थिटा प्लस टॅन थिटाचं 1/2 रूट सेक थिटा प्लस टॅन थिटा इनटू या सेक थिटा प्लस टॅन थिटाला यू लेट केलंय सो त्याचं परत डेरिव्हेटिव्ह सेक थिटाचं सेक थिटा टॅन थिटा प्लस टॅन थिटाचं सेक स्क्वेअर थिटा. समजलं. आता याच्यातून पण सेक थिटा आपण कॉमन काढूया. मग काय होतंय बघा सेक थिटा याच्यातून कॉमन काढला तर काय राहणार आहे ए सेक थिटा dy बाय डी थिटा काय राहणार आहे बघा इथं लिहितोय मी dy बाय डी थिटा इज इक्वल टू ए सेक थिटा इंटू ब्रॅकेट टॅन थिटा प्लस सेक थिटा. बघा सेक थिटा याच्यातून बाहेर काढला तर ए इंटू सेक थिटा इथं आत काय राहणार टॅन थिटा प्लस सेक थिटा होल डिवाइड बाय खाली काय राहिलं बघा 2 रूट सेक थिटा प्लस टॅन थिटा.
समजलं. आता dy बाय डी थिटाची व्हॅल्यू आली, dx बाय डी थिटाची आली आहे, दोघांना डिवाइड करूया आणि dy बाय dx लिहूया. सो dy बाय dx काय येणार आहे बघा आता. Therefore dy by dx is equal to dy upon d theta whole divided by dx by d theta. Now tell me what is dy by d theta? Dy by d theta is a sec theta into tan theta plus sec theta divided by 2 root sec theta plus tan theta. Okay. होल डिवाइडेड बाय dx बाय d theta ची व्हॅल्यू द्यायची. होल डिवाइडेड बाय dx बाय d theta ची व्हॅल्यू किती आहे बघा, इथे खाली आहे a sec theta into tan theta minus sec theta upon 2 root sec theta minus tan theta. समजलं. म्हणजेच dy by dx is equal to काय येणार बघा, डिव्हिजन बाय अ फ्रॅक्शन इज मल्टिप्लिकेशन बाय इट्स रेसिप्रोकल. म्हणजेच हे काय होणार बघा, a sec theta into tan theta plus sec theta divided by 2 root sec theta plus tan theta into हे खालचं वर गेलं उलट होणार, म्हणजे वरती काय होणार 2 root sec theta minus tan theta आणि खाली काय राहणार a sec theta इंटू टॅन थीटा मायनस सेक थीटा. समजलं. आता इथे बघा हे ए सेक थीटा काय झाला, कॅन्सल झाला. 2 काय झालं, कॅन्सल झालं. म्हणजे आन्सर काय आलं बघा, टॅन थीटा प्लस सेक थीटा इंटू ब्रॅकेट स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा मायनस टॅन थीटा होल डिवाइडेड बाय, इथे खाली काय राहतो बघा, स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा प्लस टॅन थीटा, म्हणजेच टॅन थीटा प्लस सेक थीटा, एकच मिनिंग आहे त्याचं. कसं लिहिलं चालेल, म्हणजे हे टॅन प्लस सेक तुम्ही सेक प्लस टॅन लिहिलं तरी चालेल वरचा. सपोज मी त्याला सेक प्लस टॅन लिहितो आणि खालचं पण काय लिहितो, सेक थीटा प्लस टॅन थीटा, सेक थीटा प्लस टॅन थीटा. समजलं. आणि हे सेक मायनस टॅन आहे बघा, सेक मायनस टॅन, ह्याच्यातून निगेटिव्ह साईन कॉमन काढली, ती निगेटिव्ह साईन इथं ठेवली बघा मी, तर ह्याच्यातून निगेटिव्ह साईन कॉमन काढली तर हे खालचं पण काय येणार, सेक मायनस टॅन. आलं का बघा. ओके. आता मला सांगा, हे वरचं सेक थीटा प्लस लाईक एक्स अपॉन रूट एक्स, एक्स अपॉन रूट एक्स म्हणजे हे एक्स कसं लिहू शकतो मी, रूट एक्स इंटू रूट एक्स आणि खाली हे रूट एक्स, एक रूट एक्स काय होणार, कॅन्सल. आता माझा एक्स म्हणजे कोण आहे इथं, सेक थीटा प्लस टॅन थीटा आहे बघा. मग सेक थीटा प्लस टॅन थीटा अपॉन रूट सेक थीटा प्लस टॅन थीटा काय असणार आहे, रूट सेक थीटा प्लस टॅन थीटा. म्हणजे बघा या दोघांच्या डिव्हिजन बद्दल आपण काय लिहू शकतो, मी इथं लिहितोय मायनस सेक थीटा प्लस टॅन थीटा अपॉन स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा प्लस टॅन थीटा रूट सेक थीटा प्लस टॅन थीटा. समजलं. इंटू 1 अपॉन, आता बघा हे वरती रूट सेक थीटा मायनस टॅन थीटा आहे आणि खाली सेक थीटा मायनस टॅन थीटा आहे, म्हणजे आता उलट आहे, रूट एक्स वर आहे आणि खाली एक्स आहे. बरोबर. मग मला सांगा हा खालचा एक्स मी कसा लिहू शकतो, रूट एक्स इंटू रूट एक्स ना, हा खालचा एक्स लिहा रूट एक्स इंटू रूट एक्स, रूट एक्स काय झालं, कॅन्सल, म्हणजे आन्सर काय आलं 1 अपॉन रूट एक्स, 1 अपॉन रूट एक्स. मग रूट सेक थीटा मायनस टॅन थीटा अपॉन सेक थीटा मायनस टॅन थीटा काय येणार, 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा मायनस टॅन थीटा. समजलं. दॅट इज इक्वल टू मायनस एका स्क्वेअर रूट अंडर लिहूया, सेक थीटा मायनस टॅन थीटा डिवाइडेड बाय, सॉरी सेक थीटा प्लस टॅन थीटा डिवाइडेड बाय सेक थीटा मायनस टॅन थीटा. आता बघा हे आन्सर आपलं थीटाच्या फॉर्म मध्ये आलंय. मगाशी मी तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं, ऑब्व्हियसली हे थीटाच्या फॉर्म मध्येच येणार असं पण मी तुम्हाला सांगितलं होतं. बट मला हे जे प्रूव्ह करायचं आहे त्या प्रूव्ह मध्ये हे मला वाय आणि एक्सच्या टर्म्स मध्ये हवं आहे, ना की थीटाच्या फॉर्म मध्ये. सो थीटाच्या फॉर्म मध्ये मला कन्वर्ट करायचं आहे वाय आणि एक्सच्या फॉर्म मध्ये. त्यासाठी आपल्याला जे दिलं होतं त्याचा यूज करायचा. काय दिलं होतं बघा आपल्याला, मी परत एकदा नोट डाऊन करतो, जे दिलं होतं त्याचा यूज करून मी हे कन्वर्जन करू शकतो. सो मला दिला होता एक्स इज इक्वल टू ए स्क्वेअर रूट ऑफ सेक थीटा मायनस टॅन थीटा आणि वाय इज इक्वल टू
a स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा प्लस टॅन थिटा हे असं दिलं होतं. लक्षात आलं? म्हणजे आपण सबस्टिट्यूशन काय पुट करू शकतो बघा, स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा मायनस टॅन थिटा एक्स अपॉन ए. सो एक्स अपॉन ए म्हणजेच कोण आहे, स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा मायनस टॅन थिटा, आणि वाय अपॉन ए म्हणजेच कोण आहे, स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा प्लस टॅन थिटा. म्हणजे ही जी व्हॅल्यू आहे स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा प्लस टॅन थिटाची वाय अपॉन ए ती आपण इथं सबस्टिट्यूट करू शकतो. आणि एक्स अपॉन ए ही व्हॅल्यू कोणाची आहे, स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा मायनस टॅन थिटाची म्हणजे या खालच्याची. सो या दोन व्हॅल्यूज जर आपण इथं सबस्टिट्यूट केल्या तर dy बाय dx इज इक्वल टू काय येणार बघा, मायनस स्क्वेअर रूट ऑफ सेक थिटा प्लस टॅन थिटा म्हणजे हे वरचं, सपोज हे वरचं जे आहे त्याच्याबद्दल काय लिहायचं, y बाय ए होल डिवाइड बाय खाली कोण आहे, स्क्वेअर रूट ऑफ सेक मायनस टॅन, स्क्वेअर रूट ऑफ सेक मायनस टॅन कोण आहे, एक्स बाय ए. हे ए काय झाले बेसचे कॅन्सल म्हणजे आन्सर काय आलं, मायनस वाय बाय एक्स. सो बघा तेच आलं सेम मायनस वाय बाय एक्स. पण किती लेंदी झालं ना हे, एवढं इझी वाटलं का तुम्हाला सांगा मला. dy बाय डी थिटा काढा, dx बाय डी थिटा काढा, दोघांना डिवाइड करा, मग आन्सर थिटाच्या फॉर्म मध्ये आलं. हे आन्सर कन्वर्ट करण्यासाठी ओरिजिनल क्वेश्चनचा यूज केला. रूट सेक थिटा मायनस टॅन थिटा लिहिला एक्स बाय ए आणि रूट सेक थिटा प्लस टॅन थिटा लिहिला वाय बाय, आणि ते सबस्टिट्यूशन पुट केलं आणि तेव्हा कुठं आपला आन्सर आला dy बाय dx इज इक्वल टू मायनस वाय बाय एक्स. त्याच्यापेक्षा फर्स्ट मेथड मी जी केली ती इझियर मेथड होती, जिथं आपण थिटा इलिमिनेट केला आणि तो इलिमिनेट करण्यासाठी आपण या दोघांचा प्रोडक्ट घेतला बघा, एक्स इंटू वाय. का प्रोडक्ट घेतला, कारण की इथं बघा या दोघांचा प्रोडक्ट घेतला RHSचा, तर सेक मायनस टॅन आणि सेक प्लस टॅन, सेक स्क्वेअर मायनस टॅन स्क्वेअर आला आणि सेक स्क्वेअर मायनस टॅन स्क्वेअर 1 आहे म्हणजे थिटा इलिमिनेट झाला. थिटा काय झाला, इलिमिनेट. सो ती इझियर मेथड आहे, समजलं? x is equal to e raised to sin 3t and y is equal to e raised to cos 3t. Then show that we have to show that dy by dx is equal to काय दाखवायचं आपला, dy by dx is equal to minus y log x upon x log y अपॉन एक्स लॉग वाय. सो बघा मला जे प्रूव्ह करायचं आहे त्याच्यामध्ये तुम्हाला लॉग एक्स लॉग वाय असं काहीतरी दिसतंय, राईट? आणि या एक्स आणि वाय मध्ये कुठे लॉग एक्स लॉग वाय आहेत का, नाही आहेत. सो टेकिंग लॉग ऑन बोथ साइड्सने आपण सॉल्व्ह करणार आहे. सो टेकिंग लॉग ऑन बोथ साइड्सने सॉल्व्ह केल्यानंतर काय येते बघूया. पहिला म्हणजे आपण घेऊया एक्स इज इक्वल टू ई रेस टू साइन 3t आणि इकडे आपण काय घेऊया, वाय इज इक्वल टू ई रेस टू कॉस 3t. दोघांसाठी पण आपण काय करणार आहे, टेकिंग लॉग ऑन बोथ साइड्स. सो टेकिंग लॉग ऑन बोथ साइड्स, log x इज इक्वल टू लॉग ऑफ ई रेस टू साइन 3t आणि इकडे काय येणार बघा, log y इज इक्वल टू लॉग ऑफ ई रेस टू कॉस 3t. ओके, सो हा साइन 3t बेसला येणार साइन 3t इंटू लॉग ई. आता लॉग ई किती असतो, 1 असतो ना. सो साइन 3t इंटू 1 म्हणजे साइन 3t. ही कोणाची आली व्हॅल्यू साइन 3t ची, लॉग एक्स ची आली. कोणाची आली, लॉग एक्स ची. याला इक्वेशन 1 म्हणू. इकडे पण तसंच करणार आहे, हे लॉग वाय ॲज इट इज, हे कॉस 3t इकडे आणू. सो कॉस 3t इंटू लॉग ई होईल. लॉग ई म्हणजेच 1 आहे. सो कॉस 3t इंटू 1 म्हणजेच कॉस 3t म्हणजेच काय येणार, कॉस 3t. सो ही कॉस 3t व्हॅल्यू कोणाची आली, लॉग वाय ची. याला इक्वेशन 2 म्हणूया. आता या 1 आणि 2 ला स्क्वेअरिंग आणि ऍडिंग करूया. बघा पॅरामीटर टी आपला इलिमिनेट होणार आहे. मी जर याला स्क्वेअर आणि ऍड केलं तर आपला पॅरामीटर टी काय होईल, एलिमिनेट होईल. सो स्क्वेअरिंग अँड ऍडिंग इक्वेशन 1 and 2. स्क्वेअरिंग अँड ऍडिंग इक्वेशन 1 and 2. स्क्वेअरिंग अँड ऍडिंग इक्वेशन 1 and इक्वेशन 2. सो इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2 स्क्वेअर आणि ऍड केलं तर LHS कोण आहे बघा, लॉग एक्स चा स्क्वेअर प्लस लॉग वाय चा स्क्वेअर. लॉग एक्स चा स्क्वेअर प्लस लॉग वाय चा स्क्वेअर. ओके, आणि RHS ला काय होईल बघा, साइन स्क्वेअर 3t प्लस कॉस स्क्वेअर 3t. साइन स्क्वेअर 3t प्लस कॉस स्क्वेअर 3t. आता हे अँगल सेम आहेत बघा, 3t 3t. मग साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा किती असतो, 1 असतो. सो काय भेटलं आपल्याला, लॉग एक्स चा स्क्वेअर प्लस
लॉग वायचा स्क्वेअर इज इक्वल टू 1. आता आपण डिफरन्शिएट करूया. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू एक्स, लॉग एक्सचा स्क्वेअर, लॉग एक्सला माइंडमध्ये यू लेट करायचं, यू स्क्वेअरचा आन्सर 2u म्हणजे 2 लॉग एक्स इंटू त्या लॉग एक्सचं परत 1/x प्लस लॉग वायचा स्क्वेअर, लॉग वायला माइंडमध्ये यू लेट केलं, यू स्क्वेअर 2u सो 2 लॉग वाय इंटू परत लॉग वायचा 1/y इंटू वायचा परत dy/dx इज इक्वल टू 1 चा किती 0, 1 चा किती आला 0. लॉग का घेतले समजलं, कारण मला जे प्रूव्ह दॅट करायचं होतं त्याच्यामध्ये लॉग प्रेझेंट होते. सो लॉग घेतलं, RHS ला मग काय आलं sin 3t आणि दुसऱ्या RHS ला काय आलं cos 3t. मग sin स्क्वेअर 3t प्लस cos स्क्वेअर 3t 1 आहे, म्हणून मी त्या दोन इक्वेशनला स्क्वेअरिंग आणि काय केलं ऍडिंग केलं. मग आता इथे काय भेटणार बघा, मी 2 ने डिवाइड करतो, 2 ने डिवाइड केल्यानंतर इथे राहणार log x अपॉन x, इथे राहणार log y अपॉन y इंटू हे राहणार dy/dx इज इक्वल टू 0. आता हे log x अपॉन x तिकडे पाठवा, सो log y अपॉन y dy/dx इज इक्वल टू हे प्लस तिकडे गेल्यावर काय होणार मायनस log x अपॉन x, मायनस log x अपॉन x. आता हे y इकडे पाठवा आणि हे log y खाली पाठवा, देयरफॉर dy/dx इज इक्वल टू y इकडे गेल्यावर काय होणार मायनस y log x डिवाइडेड बाय हे log y इकडे खाली येणार म्हणजे x log y. आणि बघूया आपल्याला काय प्रूव्ह करायला सांगितलं होतं, कदाचित हेच सांगितलं होतं राईट. आपल्याला हेच प्रूव्ह करायचं होतं, dy/dx इज इक्वल टू मायनस y log x अपॉन x log y. सो समजलेलं आहे हे गणित. नेक्स्ट प्रॉब्लेम कडे जाऊया आपण, क्वेश्चन नंबर 3 कडे. सो क्वेश्चन नंबर 3 मी आता इथे नोट डाऊन करतोय. काय दिले बघा त्या क्वेश्चन मध्ये, x इज इक्वल टू t प्लस 1 अपॉन t मायनस 1 आणि y इज इक्वल टू t मायनस 1 अपॉन t प्लस 1 हे असं दिलेलं आहे. आणि विचारले काय आपल्याला, शो दॅट y स्क्वेअर प्लस dy/dx इज इक्वल टू 0. y स्क्वेअर प्लस dy/dx इज इक्वल टू 0 हे शो करायचं आहे. म्हणजेच आपल्याला काय दाखवायचं आहे, dy/dx ची व्हॅल्यू मायनस y स्क्वेअर प्रूव्ह करायची. मला सांगा y स्क्वेअर प्लस dy/dx इक्वल टू 0 प्रूव्ह करायचं आहे, म्हणजेच प्रूव्ह करायचं आहे dy/dx इज इक्वल टू मायनस y स्क्वेअर, कारण हे मायनस y स्क्वेअर इकडे आल्यावर काय होणार बघा प्लस y स्क्वेअर. सो वी हॅव टू प्रूव्ह दिस, मीन्स टू प्रूव्ह दिस. लक्षात आलं. सो dy/dx ची व्हॅल्यू मायनस y स्क्वेअर आपल्याला प्रूव्ह करायची आहे. सो लेट अस स्टार्ट टू प्रूव्ह इट. काय करणार आहे बघा, x हा पॅरामीटर t वर डिपेंड करतोय, y पण हा पॅरामीटर t वर डिपेंड करतोय. So x is depend on t, y is also depend on t. So कसं प्रूव्ह करायचं बघा, लक्ष द्यायचं. I have to prove that dy/dx is equal to minus y square. So आपण dx/dt काढू, dy/dt काढू आणि दोघांना डिवाइड करू आणि बघूया काय येते ते. याला डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू t करूया. सो याला डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू t केला तर dx/dt u अपॉन v रूल वापरायचा. t मायनस 1 कॉन्स्टंट, t प्लस 1 चा डेरिव्हेटिव्ह 1च असणार ना, कारण या 1 चा 0 आहे, मायनस t प्लस 1 कॉन्स्टंट, t मायनस 1 चा डेरिव्हेटिव्ह 1 असणार आहे, कारण या मायनस 1 चा 0 आहे. सो बघा t मायनस 1 कॉन्स्टंट, t प्लस 1 चा डेरिव्हेटिव्ह 1 प्लस या 1 चा 0, सो लिहिलेलंच नाहीये, मायनस t प्लस 1 कॉन्स्टंट, खालच्याचा डेरिव्हेटिव्ह t चा डेरिव्हेटिव्ह 1 मायनस हे 0 आहे, सो 1 मायनस 0 1च आहे, होल डिवाइड बाय खालच्याचा स्क्वेअर म्हणजे t मायनस 1 चा स्क्वेअर. t मायनस 1 इंटू 1 t मायनस 1 मायनस t प्लस 1 इंटू 1 t प्लस 1च राहणार, पण या मायनस साईन आत मल्टिप्लाय होणार, मायनस t मायनस प्लस मायनस 1 अपॉन t मायनस 1 चा स्क्वेअर. सो हे मायनसने आत मल्टिप्लाय केलं, मायनस प्लस मायनस t मायनस प्लस मायनस 1. हे आता t मायनस t काय झाला कॅन्सल, सो मायनस 2 अपॉन t मायनस 1 चा स्क्वेअर. ही कोणाची व्हॅल्यू आली आहे dx/dt ची, कोणाची व्हॅल्यू आली आहे dx/dt ची. आता आपण सिमिलरली dy/dt ची काढूया. सो बघा याला डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू टाइम, विथ रिस्पेक्ट टू t सॉरी. सो dy/dt इज इक्वल टू काय येणार आहे, t प्लस 1 कॉन्स्टंट, t प्लस 1 कॉन्स्टंट, t मायनस 1 चं 1 मायनस
टी मायनस वन कॉन्स्टंट टी प्लस वनचा 1 होल डिवाइड बाय टी प्लस वनचा स्क्वेअर. सो टी प्लस वन इंटू वन टी प्लस वनच आहे, मायनस टी मायनस वन इंटू वन टी मायनस वन आहे, फक्त मायनसने आत मल्टिप्लाय करायचं, मायनस प्लस मायनस टी मायनस मायनस प्लस वन अपॉन टी प्लस वनचा स्क्वेअर. ओके, सो हे टी आणि टी काय झाले कॅन्सल, 1 प्लस 1 किती आला 2 अपॉन टी प्लस 1 होल स्क्वेअर. ही आली व्हॅल्यू dy बाय dt ची. सो मी dx बाय dt काढला, dy बाय dt काढला. आता मला सांगा dy बाय dx काय असतो, दोघांचा रेशो असतो ना. सो dy बाय dx इज इक्वल टू, लिहितो इकडे बघा मी, dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dt होल डिवाइड बाय dx बाय dt. So dy by dt whole divided by dx by dt. So what is dy by dt? dy by dt ची व्हॅल्यू आहे 2 upon t plus 1 square whole divided by याची व्हॅल्यू किती आहे -2 upon t minus 1 square. कोणाची dx by dt ची. ओके, आता बघा हे 2 तर कॅन्सल होईल, ही निगेटिव्ह साइड बाहेर आहे राहणार, हे 2 कॅन्सल आणि हे उलट होणार आहे, हे t minus 1 स्क्वेअर वर जाणार. सो t minus 1 चा स्क्वेअर अपॉन खाली काय राहणार t plus 1 चा स्क्वेअर. समजलं. आता हे दोन्ही एका स्क्वेअर अंडर लिहिले तर कसे होतील बघा, मायनस ऑफ t minus 1 अपॉन t plus 1 होल स्क्वेअर. आता हे म्हणजेच y आहे बघा, हे t minus 1 अपॉन t plus 1 म्हणजेच कोण आहे, y ची व्हॅल्यू आहे बघा, y इज इक्वल टू t minus 1 अपॉन t plus 1. सो इथं y पुट करतो, सो मायनस ब्रॅकेट मध्ये y होल स्क्वेअर म्हणजेच मायनस y स्क्वेअर. हे कोण आलं dy बाय dx. मला काय प्रूव्ह करायचं होतं, हे मायनस y स्क्वेअर इकडे पाठवा, ते प्लस y स्क्वेअर होईल. सो मायनस y स्क्वेअर इकडे पाठवलं प्लस y स्क्वेअर, हे प्लस dy बाय dx ॲज इट इज इक्वल टू काय आला 0, हेन्स प्रूव्ह. सो मला हेच प्रूव्ह करायचं होतं, y स्क्वेअर प्लस dy बाय dx इज इक्वल टू 0. समजलं. सो हे t मायनस 1 अपॉन t प्लस 1 बद्दल इथून y पुट केलं आपण. समजलं. जर सपोज मला हा क्वेश्चन असा असता की हे शोधॅट असं नसतंच, म्हणजे हे मला असं शोधॅट करायचंच नसतं आणि सिम्पली डेरिव्हेटिव्ह काढायचं असतं, तर मी इथं स्टॉप केलं असतं, इथे स्टॉप केलं असतं गणित, जसं आपण फर्स्ट टाइप करत होतो. म्हणजे dx बाय dt सेपरेट काढा, dy बाय dt सेपरेट काढा, दोघांना डिवाइड करा आणि dy बाय dx इन टर्म्स ऑफ t काढून इथे स्टॉप करा. बट या केसमध्ये इन टर्म्स ऑफ t काढून स्टॉप करायचंच नाही मला, कारण मला dy बाय dx प्लस y स्क्वेअर म्हणजेच y स्क्वेअर प्लस dy बाय dx 0 दाखवायचा आहे, म्हणजेच मला dy बाय dx इज इक्वल टू मायनस y स्क्वेअर दाखवायचा होता. म्हणून मी याच्याबद्दल t मायनस 1 अपॉन t प्लस 1 बद्दल y सबस्टिट्यूट केलंय. समजलं. आणि हेन्स इट इज प्रूव्ह. आता नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया, क्वेश्चन नंबर 4. क्वेश्चन नंबर 4 काय दिलंय बघा, मी नोट डाऊन करून घेतो इथे. क्वेश्चन नंबर 4 आहे, x is equal to a cos cube t and y is equal to a sin cube t. Okay, then we have to show that dy by dx is equal to काय दाखवायचं आहे बघा आपल्याला, then we have to show that dy by dx is equal to minus of y upon x whole raised to 1 by 3. y upon x whole raised to 1 by 3. So कसं प्रूव्ह करायचं बघा, ट्रिग्नोमेट्रीचा वापर करायचा टू इलिमिनेट दिस t इलिमिनेट करायचा असतो आपल्याला. या केसमध्ये लक्षात ठेवा, प्रत्येक गणितामध्ये मी आता इथं dx बाय dt आणि dy बाय dt घेऊन दोघांना डिवाइड केलं तरी आन्सर येऊ शकतं, किंवा t इलिमिनेट करून पण आन्सर येऊ शकतं. बघा मी काय करतोय, दोन्ही टाइपने तुम्हाला सोडवून दाखवतो. काय करायचं, सपोज मी हा a जो आहे तो इकडे नेला, हा a इकडे नेला, तर x अपॉन a इज इक्वल टू कॉस क्यूब टी, आणि इथं हा a इकडे आणला तर y अपॉन a इज इक्वल टू साइन क्यूब टी. राईट. मग x अपॉन a होल रेस टू 1 by 3 इज इक्वल टू कॉस टी. हा क्यूब जो आहे तो इकडे आणला, क्यूब रूट झाला,
इथे काय होणार y अपॉन a होल रेस टू 1/3 इज इक्वल टू साइन t. आता यांना स्क्वेअरिंग आणि ऍडिंग करायचं. सो स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केल्यानंतर काय होणार x अपॉन a होल रेस टू 1/3 चा स्क्वेअर 2/3 प्लस y अपॉन a होल रेस टू 1/3 चा स्क्वेअर 2/3 इज इक्वल टू इकडे काय येणार बघा कॉस स्क्वेअर टी प्लस साइन स्क्वेअर टी. म्हणजे काय करतोय मी व्हेरिएबल जो पॅरामीटर टी आहे तो आपला इलिमिनेट करायचा प्रयत्न करतोय आणि तो करण्यासाठी मी इथं कॉस टी आणि साइन टी ठेवलं जेणेकरून त्यांना स्क्वेअर आणि ऍड केलं तर त्याची व्हॅल्यू 1 असते. कॉस स्क्वेअर टी प्लस साइन स्क्वेअर टी किती आहे 1 आहे. मग इथं काय आलं बघा x रेस टू 2/3 अपॉन a रेस टू 2/3 प्लस इथे y रेस टू 2/3 अपॉन a रेस टू 2/3 इज इक्वल टू किती आलाय 1. आता हे बेसला a रेस टू 2/3 आहे हे कॉमन आहे. सो हे बेसला कॉमन लिहूया आणि पलीकडे पाठवूया. म्हणजे इथं राहील फक्त x रेस टू 2/3 प्लस y रेस टू 2/3 इज इक्वल टू हा a रेस टू 2/3 तिकडे गेला तर काय होईल a रेस टू 2/3. आता डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x कारण ह्याच्यामध्ये t राहिलेलाच नाही. आता वी हॅव इलिमिनेटेड द पॅरामीटर t ऑल इज इन टर्म्स ऑफ x आणि y. म्हणजे हे इम्प्लिसिट फंक्शनच्या फॉर्म मध्ये आलाय. म्हणजे कोणत्या फॉर्म मध्ये आलं तर इम्प्लिसिट फंक्शनच्या. आणि मला जे प्रूव्ह करायचंय बघा त्याच्यामध्ये कुठे a दिसतोय का तुम्हाला इथं हा a दिसत नाहीये. याचा अर्थ डेरिव्हेटिव्ह घेतल्यावर या कॉन्स्टंट रेस टू 2/3 चा डेरिव्हेटिव्ह किती येणार आहे 0 येणार आहे. सो आता x रेस टू 2/3 चा डेरिव्हेटिव्ह लिहूया डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x. x रेस टू 2/3 चा डेरिव्हेटिव्ह 2/3 इंटू x रेस टू 2/3 मायनस 1 ना. x रेस टू n चा n इंटू x रेस टू n मायनस 1. मग x रेस टू 2/3 चा 2/3 इंटू x रेस टू 2/3 मायनस 1 2/3 मायनस 1 म्हणजेच किती येणार मायनस 1/3. सो 2/3 इंटू x रेस टू मायनस 1/3 प्लस y रेस टू 2/3 चं पण तेच 2/3 इंटू y रेस टू मायनस 1/3 इंटू y चं परत dy/dx इक्वल्स टू या a रेस टू 2/3 चं किती लिहिणार मी 0. a रेस टू 2/3 चं किती लिहिणार 0 लिहिणार आहे. समजलं लक्षात आलं. देअरफॉर द 2/3 ने बोथ साइडला डिवाइड करूया. म्हणजे इथं राहणार फक्त काय बघा इथं राहणार फक्त x रेस टू मायनस 1/3 प्लस इथं राहणार फक्त y रेस टू मायनस 1/3 इंटू dy/dx इज इक्वल टू 0 कारण मी 2/3 ने डिवाइड केलेला आहे. ओके. सो आता मला काय काढायचं आहे dy/dx फाइंड करायचं ना. सो हा पलीकडे पाठवूया आपण. हा पलीकडे पाठवला तर काय होणार आहे बघा y रेस टू मायनस 1/3 dy/dx इज इक्वल टू हे प्लस x रेस टू मायनस 1/3 आहे. पलीकडे गेल्यावर काय होणार मायनस x रेस टू मायनस 1/3 हे प्लसचा मायनस झालेला आहे. ओके. सो आले आन्सर आपलं बघा. आता मला सांगा y रेस टू मायनस 1/3 इकडे डिवाइड झालं तर काय येणार dy/dx इज इक्वल टू इथं लिहितो बघा वरती dy/dx इज इक्वल टू y रेस टू मायनस 1/3 इकडे गेलं तर मायनस x रेस टू मायनस 1/3 अपॉन y रेस टू मायनस 1/3. आता हे y रेस टू मायनस 1/3 वरती पाठवा आणि x रेस टू मायनस 1/3 खाली पाठवा. म्हणजे हे निगेटिव्हचं पॉझिटिव्ह होईल आणि या निगेटिव्हचं पण पॉझिटिव्ह होईल. म्हणजेच काय येणार मायनस ऑफ y रेस टू 1/3 होल डिवाइड बाय x रेस टू 1/3. साइन्स कशा बदलल्या का आलं y रेस टू मायनस 1/3 न्यूमरेटरला पाठवलं तर y रेस टू प्लस 1/3 झालं आणि x रेस टू मायनस 1/3 डिनॉमिनेटरला पाठवलं तर x रेस टू प्लस 1/3 झालं. आता दोघं पण एका स्क्वेअर अंडर लिहायचे म्हणजेच काय होणार dy/dx इज इक्वल टू एका क्यूब रूट अंडर लिहायचे मायनस ऑफ y अपॉन x होल रेस टू 1/3. इथं पण 1/3 इथं पण 1/3 सो होल रेस टू काय दिला 1/3 आणि दिस इज रिक्वायर्ड प्रूफ. असंच हे आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. समजलं. सो आपला प्रूफ हाच होता हेच मला प्रूव्ह करायचं आहे. सो काय केलं आपण तर x इज डिफाइंड इन टर्म्स ऑफ t y इज ऑल्सो डिफाइंड इन टर्म्स ऑफ t. आय हॅव इलिमिनेटेड द t. जसं मागच्या गणितात पण आपण तेच केलं होतं. काय केलं होतं बोथ साइडला लॉग घेतले होते. x इज इक्वल टू e रेस टू sin 3t होता आणि y इज इक्वल टू e रेस टू cos 3t होता क्वेश्चन 2 मध्ये. बोथ साइडला मी काय घेतले लॉग घेतले त्याच्यामुळे बोथ साइडच्या RHS वर एका ठिकाणी sin 3t आला दुसऱ्या ठिकाणी cos 3t आला. मग मी त्यांना स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केलं. स्क्वेअरिंग आणि ऍडिंग करण्याचा फायदा काय झाला sin स्क्वेअर 3t प्लस cos स्क्वेअर 3t किती आला 1 म्हणजे डायरेक्टली पॅरामीटर t इलिमिनेट झाला. हा आता रिसेंटली जो थर्ड क्वेश्चन सॉल्व्ह केला त्याच्यामध्ये आपल्याला इलिमिनेशन करणं जरासं डिफिकल्ट जातं राईट. सो इलिमिनेशन करणं डिफिकल्ट जातंय म्हणून मी डायरेक्ट dx/dt काढला आणि dy/dt फाइंड केला. हा फरक आहे लक्षात आलं. सो बघूया आपण आता दुसऱ्या मेथडने कसं सॉल्व्ह करायचं. इथं मी इलिमिनेशन ऑफ t ने सॉल्व्ह केलंय.
इलिमिनेशन ऑफ टी ने सॉल्व्ह केलेलं आहे. म्हणजे मी हा ए इकडे पाठवला, इथं हा ए इकडे पाठवला, कॉस क्यूब टी चा क्यूब रूट घेतला, इकडे पण क्यूब रूट घेतला आणि मग इथं कॉस टी आला साइन टी, स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केलं म्हणजे टी गेला बघा, टी गेला, टी पॅरामीटर राहिला नाही, मग डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह लिहून टाकलं. ए तर कॉन्स्टंट आहे, एचा डेरिव्हेटिव्ह 0 आहे आणि मग या फॉर्मॅटमध्ये आन्सर आला. आता सपोज मला हे स्क्वेअरिंग आणि ऍडिंग करून टी इलिमिनेट करायचं नाही तर आपल्याला नॉर्मल मेथडने गेलं तरी तेच आन्सर येऊ शकते. बघा नॉर्मल मेथडने जायचा प्रयत्न करू. काय करायचं आहे, dx बाय dt आणि dy बाय dt काढा आणि दोघांना डिवाइड करा. लक्ष द्या, एकदम इझी आहे ते, दोन्ही मेथड पण चालतील. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू t, dx बाय dt किती आला बघा इथे, a कॉन्स्टंट, कॉस क्यूब टी चं 3 कॉस स्क्वेअर टी बरोबर आणि त्या कॉस टी चं परत मायनस साइन टी. ओके, त्यानंतर dy बाय dt किती आला, a कॉन्स्टंट, साइन क्यूब टी चं 3 साइन स्क्वेअर टी आणि त्या साइन टी चं परत कॉस. मग आता dy बाय dx काय आला सांगा, या दोघांचं डिव्हिजन ना, म्हणजे कोणाचं डिव्हिजन, dy बाय dt डिवाइडेड बाय dx बाय dt. सो इलिमिनेशन न करता x इन टर्म्स ऑफ t आहे तर dx बाय dt काढला, y इन टर्म्स ऑफ t आहे dy बाय dt काढला. dy बाय dt ची व्हॅल्यू किती आहे बघा, 3a sin स्क्वेअर t इंटू cos t, 3a sin स्क्वेअर t इंटू हे cos t होल डिवाइडेड बाय, ही व्हॅल्यू काय बघा 3a cos स्क्वेअर t इंटू काय बघा sin t आणि निगेटिव्ह आहे ते, सो मायनस लिहायला विसरू नका, इथे निगेटिव्ह आहे बघा. ओके, आता हे 3a काय झालं कॅन्सल, एक कॉस काय होणार कॅन्सल, म्हणजे खाली एकच कॉस राहणार, यातला पण एक साइन कॅन्सल, वरती एकच साइन राहणार, साइन अपॉन कॉस काय होणार टॅन आणि मायनस, सो मायनस टॅन टी, dy बाय dx काय आला मायनस टॅन टी. आता मला जर प्रूव्ह दॅट वगैरे नसतं तर मी इथं स्टॉप केलं असतं गणित आणि हेच माझा आन्सर आहे, dy बाय dx इज इक्वल टू मायनस टॅन टी. हेच माझा आन्सर आहे आणि इथंच मी स्टॉप केला असता प्रॉब्लेम जर मला प्रूव्ह दॅट नसता. आता केअरफुली बघा, आपला प्रूव्ह दॅट काय होता, आपला प्रूव्ह दॅट होता, प्रूव्ह दॅट dy बाय dx इज इक्वल टू मायनस y अपॉन x होल रेस टू 1/3 आणि हे tan t म्हणजे y अपॉन x होल रेस टू 1/3, हे निगेटिव्ह साइन सेम आहे बघा, मला हे प्रूव्ह करायचं आहे. पण tan t म्हणजेच y अपॉन x रेस टू 1/3 का आहे हे मी तुम्हाला दाखवतो बघा. सपोज हे दोन क्वेश्चन जे आपले दिले त्यांना आपण डिवाइड केलं तर काय होणार आहे बघा, y अपॉन x बरोबर, ह्याचा LHS डिवाइड बाय ह्याचा LHS, मग ह्याचा RHS कोण आहे, a sin क्यूब t डिवाइड बाय a cos क्यूब t. हे a काय झालं सांगा कॅन्सल, सो y अपॉन x इज इक्वल टू tan क्यूब t झाला ना, sin क्यूब t अपॉन cos क्यूब t tan क्यूब t. आता हा क्यूब इकडे गेल्यावर क्यूब रूट होणार ना, सो देयरफॉर tan t इज इक्वल टू, हा क्यूब इकडे गेल्यावर क्यूब रूट होणार, मग tan t इज इक्वल टू काय आला y अपॉन x होल रेस टू 1/3 आणि हीच tan t ची व्हॅल्यू तुम्ही इथं सबस्टिट्यूट करा, ही tan t ची व्हॅल्यू इथं सबस्टिट्यूट केली तर तुम्हाला हे आन्सर भेटेल. सो मायनस साइन ॲज इट इज अँड tan t इज सबस्टिट्यूटेड ॲज y अपॉन x होल रेस टू 1/3. कसा आला y अपॉन x होल रेस टू 1/3, या दोघांना डिवाइड केलं फक्त, y अपॉन x a sin क्यूब t अपॉन a cos क्यूब t, a काय झाले कॅन्सल, sin क्यूब अपॉन cos क्यूब tan क्यूब, हा क्यूब इकडे पाठवला क्यूब रूट झाला. सो बघा या मेथडने पण आपण सॉल्व्ह करू शकतो. हेन्स इट इज प्रूव्ड दॅट dy बाय dx इज इक्वल टू मायनस y अपॉन x होल रेस टू 1/3. तुम्ही दोन्हीतली कोणती मेथड फॉलो करू शकता, समजा. सो आता आपण क्वेश्चन नंबर 5 कडे जाऊया. लेट अस ट्राय क्वेश्चन नंबर 5. क्वेश्चन नंबर 5 मी इथं आता नोट डाऊन करतोय. x इज इक्वल टू 2 cos रेस टू 4 t प्लस 3 आणि y इज इक्वल टू 3 sin रेस टू 4 t प्लस 3. ओके,
आणि प्रूव्ह काय करायचं आहे, शो दॅट dy बाय dx इज इक्वल टू मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3y अपॉन 2x, मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3y अपॉन 2x. हे आपल्याला प्रूव्ह करायचं. सो बघूया आपण कसं प्रूव्ह करायचं आहे हे. लेट अस डिस्कस कसं प्रूव्ह करायचं आहे. तर मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलं, तुम्ही dx बाय dt काढा, dy बाय dt काढा आणि dy बाय dt आणि dx बाय dt चं डिव्हिजन घ्या, तुम्हाला dy बाय dx भेटेल. बट तुम्हाला ते t च्या टर्म्स मध्ये भेटणार. तुम्ही या x इज इक्वल टू इक्वेशनचा आणि y इज इक्वल टू या इक्वेशनचा यूज करून त्या t ला इलिमिनेट करायचं आणि आन्सर y आणि x मध्ये आणायचं. कारण मला जे प्रूव्ह करायचं आहे त्याच्यात आन्सर y अपॉन x मध्ये आहे. लक्षात आलं. सो तो तर एक ऑप्शन आहे. किंवा दुसरा ऑप्शन ट्रिग्नोमेट्री कशी यूज करायची. सपोज मी हे तुम्हाला ट्रिग्नोमेट्रीने सांगतो, त्या ऑप्शनने सांगत नाही. मग असं गणित मी दोन्हीने सांगितलं, तुम्ही दोन्हीने पण ट्राय करायचंय, दुसऱ्या मेथडने घरी ट्राय करा. मी इथे काय करतोय, फक्त ट्रिग्नोमेट्री मेथडने. म्हणजे काय करतो, इथं कॉस ऑफ टी प्लस 3 ठेवतो आणि इथं साइन ऑफ टी प्लस 3 ठेवतो. मग साइन ऑफ टी प्लस 3 आणि कॉस ऑफ टी प्लस 3 स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केल्यावर किती येणार, 1 येणार ना. सो मी ती मेथड यूज करतो. आणि दुसरी मेथड कोणती आहे, तर काय करायचं, हे विथ रिस्पेक्ट टू टी डेरिव्हेटिव्ह घ्यायचं, ते टी च्या भाषेतील. हे विथ रिस्पेक्ट टू टी डेरिव्हेटिव्ह घ्यायचं, ते टी च्या भाषेतील. मग dy बाय dt अपॉन dx बाय dt चं डिव्हिजन घ्यायचं, म्हणजे dy बाय dx येईल, पण तो येईल t च्या भाषेत. आणि मला जे प्रूव्ह करायचंय ते t च्या भाषेत नाहीये, मला जे प्रूव्ह करायचंय ते y आणि x च्या भाषेत आहे. मग या दोन इक्वेशनचा यूज करून त्या t बद्दल x आणि y रिप्लेसमेंट ठेवायचं. सो ते लेंदी पण होईल आणि या केसमध्ये थोडंसं डिफिकल्ट पण आहे. का डिफिकल्ट आहे, कारण की बघा ह्याचं डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घ्यायला गेलं तर याला कॉन्स्टंट म्हणा, सॉरी या कॉस ऑफ टी प्लस 3 ला कॉस ऑफ टी प्लस 3 ला x म्हणायचं, रेस टू 4, मग 4x क्यूब परत. सो ते थोडं मोठं होईल. त्याच्यापेक्षा मी काय करतो, ट्रिग्नोमेट्रीचा यूज करतो. कसा करतोय बघा, हे 2 इकडे पाठवतो. सो x बाय 2 इज इक्वल टू कॉस टी प्लस 3 रेस टू 4 आणि इकडे काय येणार y बाय 3 साइन ऑफ टी प्लस 3 रेस टू 4. आता ही फोर्थ पॉवर इकडे पाठवल्यानंतर रेस टू 1 बाय 4 होणार. सो x बाय 2 रेस टू 1 बाय 4, x बाय 2 रेस टू काय येणार 1 बाय 4 इज इक्वल टू इथे आला कॉस ऑफ टी प्लस 3 आणि इकडे पण तेच होणार आहे y अपॉन 3 रेस टू 1 बाय 4 इज इक्वल टू इथे साइन ऑफ टी प्लस 3. आता या दोघांना काय करूया, स्क्वेअरिंग आणि ऍडिंग, इक्वेशन 1 आणि इक्वेशन 2. सो स्क्वेअरिंग आणि ऍडिंग 1 and 2 असं केल्यानंतर आपला कॉस ऑफ टी प्लस 3 चा स्क्वेअर आणि साइन ऑफ टी प्लस 3 चा स्क्वेअर 1 येणार, म्हणजे टी इलिमिनेट होणार आहे. सो स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केल्यावर x बाय 2 रेस टू 1 बाय 4 चा स्क्वेअर, बघा x बाय 2 रेस टू 1 बाय 4 याचा स्क्वेअर प्लस y अपॉन 3 रेस टू 1 बाय 4 आणि त्याचा स्क्वेअर इज इक्वल टू कॉस स्क्वेअर टी प्लस 3 प्लस इथं काय येणार साइन स्क्वेअर टी प्लस 3. ओके, आता बघा हा 2 इकडे आत आल्यावर 2 बाय 4 म्हणजे हाफ होणार ना. सो x बाय 2 रेस टू हाफ प्लस इथं होणार y बाय 3 रेस टू हाफ. हा 2 इथे आत आला, मल्टिप्लाय झाला. ओके, आणि इकडे काय येणार कॉस स्क्वेअर थीटा प्लस साइन स्क्वेअर थीटा 1 होणार. ओके, आता बघा हे हाफ जे आपण सेपरेट करूया, कसं सेपरेट करतोय, x रेस टू हाफ अपॉन 2 रेस टू हाफ आणि इथं काय येणार y रेस टू हाफ अपॉन 2 रेस टू हाफ इज इक्वल टू इथे 1. हे 2 रेस टू हाफ बेसचं मी इकडे पाठवतो, √2 आहे. 2 रेस टू हाफ म्हणजे √2, ते √2 इकडे गेलं, म्हणजे इथं काय राहिला x रेस टू हाफ प्लस y रेस टू हाफ. बरोबर, आता x रेस टू हाफ म्हणजेच √x आणि y रेस टू हाफ म्हणजेच √y. म्हणजे काय लिहू शकतो बघा आपण, √x प्लस √y. जसं हे 2 रेस टू हाफ √2 आहे ना, ते बेसला आलं इथे आणि इकडे 1 ला मल्टिप्लाय झालं √2. तसं x रेस टू हाफ म्हणजेच √x, y रेस टू हाफ म्हणजेच √y इज इक्वल टू √2. सो आता ह्याच्यामध्ये बघा कुठेच टी राहिलेलं नाहीये आणि मला जे प्रूव्ह करायचं आहे ते कम्प्लिटली y आणि x च्या टर्म्स मध्ये आहे. सो टी नकोच आहे मला. आता डिफरन्शिएट करूया विथ रिस्पेक्ट टू x. हे जास्त इझियर मेथड आहे, हेच करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. काय करायचं आहे, LHS ला साइन थीटा आणि कॉस थीटा आणायचा दोन इक्वेशनच्या आणि स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केल्यावर साइन स्क्वेअर टी प्लस कॉस स्क्वेअर टी किंवा साइन स्क्वेअर थीटा प्लस कॉस स्क्वेअर थीटा किती येणार 1 येणार. आणि दोन्ही अँगल सेम असतात. जसं या केसमध्ये टी प्लस 3 अँगल होता, साइन ऑफ टी प्लस 3 आणि एका साईडला होतं कॉस ऑफ टी प्लस 3. ओके, सो आता बघा डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू x, √x चा डेरिव्हेटिव्ह 1/2 √x प्लस √y चं 1/2 √y
इंटू वायचं परत dy बाय dx इज इक्वल टू √2चं किती असणार आहे 0 असणार आहे √2चं किती येणार 0 सो √x 1/2 √x √y 1/2 √y इंटू dy बाय dx इज इक्वल टू 0 आता काय करूया हे 1/2 √x पलीकडे पाठवूया सो काय होणार आहे बघा 1/2 √y dy बाय dx इज इक्वल टू हे प्लस 1/2 √x तिकडे गेल्यावर काय होणार -1/2 √x -1/2 √x आता या √y ने इकडे वर मल्टिप्लाय करूया आणि 2 पण तिकडे जाईल सो dy बाय dx इज इक्वल टू -2 √y/2 √x हे 2 काय होईल कॅन्सल सो -√y/x सो dy बाय dx ची व्हॅल्यू काय आली -√y/x हे आपलं प्रूफ झालेलं आहे ऍक्च्युअली क्वेश्चन मध्ये काय दिलं होतं बघा शो दॅट dy बाय dx इज इक्वल टू -√3y/2x तर ते करेक्शन करा तुम्ही -√3y/2x च्या ऐवजी वेट काय प्रॉब्लेम झालाय बघा ऍक्च्युअली दोन्हीकडे 2 नव्हतं एका साइडला 3 होतं म्हणजे y इज इक्वल टू 3 sin of t + 3⁴ होता आणि x इज इक्वल टू 2 cos of t + 3⁴ होता याचा अर्थ इकडे 3⁻½ होतं इथं 3⁻½ आहे सो 2⁻½ आणि 3⁻½ जे आहे ते तसंच राहणार आहे म्हणजे इथे √2 आणि इथे √3 तसेच राहणार आहे बघा लक्षात घ्या मी चेंज करतोय प्रॉब्लेम तो dy by dx is equal to -√y/x नाही आहे ऑब्वियसली -√3y/2x असं येणार आहे असंच येणार आहे आन्सर का असं येणार आहे बघा कारण की देताना काय दिलं होतं इथे x is equal to 2 cos of 4⁻t by t + 3 आणि इकडे दिला होता y is equal to 3 sin of t + 3⁴ सो cos of t + 3⁴ sin of t + 3⁴ सो काय केलं होतं बघा आपण इथे हे 2 इकडे पाठवलं x/2 झालं इकडे काय राहिला cos of t + 3⁴ इकडे काय झाला y/3 आणि इथे राहिला sin of t + 3⁴ आता ही 4th पॉवर पण आपण इकडे पाठवली ही 4th पॉवर इकडे पाठवलं काय झालं x/2 इज इक्वल टू cos of t + 3 इकडे पण ही 4th पॉवर इकडे पाठवल्यानंतर काय झालं y/3⁴ इज इक्वल टू sin of t + 3 इज इक्वल टू काय आला sin of t + 3 बरोबर आणि आता स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केलं आपण सो स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केल्यानंतर काय होणार बघा स्क्वेअरिंग आणि ऍडिंग मला हे प्रूव्ह करायचं आहे राईट सो स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केल्यानंतर बघा इथं ऍक्च्युअली बेसला 2 आहे इथं बेसला 3 आहे मिस्टेकनली मगाशी मी इथे पण 2च कन्सिडर केल्यामुळे आपला आन्सर वेगळा आला पण इथं 3 आहे लक्षात घ्या सो स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केल्यानंतर x/2⁻⁴ प्लस y/3⁻⁴ आणि याचा स्क्वेअर आणि याचा पण स्क्वेअर सो स्क्वेअरिंग आणि ऍडिंग आणि इकडे स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केलं आले असतं तर काय येणार cos²t + 3 प्लस sin²t + 3 याचं ऍडिशन 1 आलं ना cos² प्लस sin² हा 2 सपोज आता आत गेला तर x/2⁻½ येणार म्हणजे x⁻² म्हणजे √x अपॉन खाली √2 येणार बघा x/2 आहे ना हा 2 इकडे आला 2/4 म्हणजे हाफ x/2⁻² म्हणजे √x/√2 आणि इथं काय येणार बघा √y/√3 इज इक्वल टू 1 मगाशी बाय मिस्टेकनली आपण हे 2 कन्सिडर केलं होतं म्हणून मी हे दोन्ही बेस एकत्र घेऊन इकडे पाठवले पण तसं नाहीये इथं 3 आहे इथं 3 असल्यामुळे हे /3 होणार आहे लक्षात आलं सो ते करेक्शन आपण केलं इथे आता डायरेक्टली डेरिव्हेटिव्ह घेऊया आपण डिफरन्शिएट करूया हे दोन्ही काय बेस सेम नाहीयेत त्यामुळे हे सेम करून पलीकडे नाही पाठवू शकत मी आता डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू x केल्यानंतर काय येणार बघा differentiating with respect to x 1/√2 constant √x चं डेरिव्हेटिव्ह 1/2 प्लस 1/√3 constant √y चं डेरिव्हेटिव्ह 1/2 इंटू y चं dy बाय dx इज इक्वल टू या 1 चं 0 समजलं आता बघा 2 दोन्हीकडे प्रेझेंट आहे बघा हे जे 2 आहे इथे पण आहे इथे पण आहे सो मी जर
हाफ कॉमन काढला आणि तिकडे घालवला तर 0 अपॉन हाफ 0च येणार आहे. म्हणजेच काय 2 ने मल्टिप्लाय करतो बोथ साईडला. इथं 2 ने मल्टिप्लाय केलं तर काय होणार फक्त 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 2 इंटू एक्स म्हणजे 2x. हे बघा हे रूट 2 आहे हे रूट x आहे. दोन्ही एका रूटच्या अंडर लिहिलं रूट 2x आणि 2 ने मल्टिप्लाय केले त्यामुळे हे 2 कॅन्सल. प्लस इथं पण हे 2 कॅन्सल होणार आहे कारण 2 ने मल्टिप्लाय केलंय. 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ हे दोन्ही एका रूट अंडर लिहितो रूट 3 रूट y म्हणजे काय रूट ऑफ 3y dy बाय dx इज इक्वल टू 0. आता हे 1 अपॉन रूट 2x पलीकडे पाठवा म्हणजे काय होणार 1 अपॉन रूट 3y dy बाय dx इज इक्वल टू हे प्लस आहे पलीकडे गेल्यावर काय होणार मायनस 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 2x. आता हे इकडे वरती क्रॉस करा जस्ट बरोबर. सो क्रॉस केल्यानंतर देअरफॉर dy बाय dx काय येणार dy बाय dx इज इक्वल टू हे इकडे क्रॉस झाल्यानंतर मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3y अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 2x. आता हे दोन्ही रूट अंडर आले एका रूट अंडर लिहिलं तर काय येणार dy बाय dx इज इक्वल टू मायनस स्क्वेअर रूट ऑफ 3y अपॉन 2x अँड दिस इज द रिक्वायर्ड प्रूफ. हेच आपल्याला प्रूव्ह करायचं होतं. सो आपला क्वेश्चन करेक्टच होता नो प्रॉब्लेम. पण मिस्टेकनली आपण एका स्टेपला जे इथं 3 यायला पाहिजे होतं खाली रूट 3 ते रूट 3 ने लिहिता आपण 2 रेज टू हाफ म्हणजे रूट 2 लिहिला होता. दोन्ही बेस रूट 2 घेऊन आपण पलीकडे पाठवले आणि त्याचा डेरिव्हेटिव्ह 0 घेतला. सो बघा क्वेश्चन मध्ये सपोज काय झालं क्वेश्चन मध्ये इथं x इज इक्वल टू 2 cos रेज टू 4 सॉरी 2 cos ऑफ t प्लस 3 रेज टू 4 आणि y इज इक्वल टू पण 2 sin ऑफ t प्लस 3 रेज टू 4 जर असेल दोन्हीकडे पण बघा 2 असेल तर मगाशी जे आन्सर काढलं ते येणार आहे. म्हणजे कोणता आन्सर येणार आहे मायनस स्क्वेअर रूट ऑफ y अपॉन x. हे 3/2 आत येणार नाही. हे 3/2 आत येणार नाही. पण मला 3/2 प्रूव्ह करायचं आहे. मग माझा क्वेश्चन इथं 2 दिला नव्हता इथं 2 च्या ऐवजी काय होता 3 होता. समजला फरक. सो मी दोन्ही पण एक्सप्लेन केलंय तुम्हाला. मिस्टेकनली आपण काय घेतलं ते पण आणि हे जो क्वेश्चन आहे तो पण. सो आता आपण नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया. 6th क्वेश्चन मी इथं तर नोट डाऊन करा. आपल्याला ज्या फॉर्मॅटमध्ये आन्सर आणायचं ना त्याच आणायचं असतं. म्हणजे तुम्ही सॉल्व्ह करताना डेरिव्हेटिव्ह घेताना तुमचं नॉर्मल जे जनरल आन्सर आहे ते बरोबर पण असेल कदाचित बट आपल्याला जे फायनल आन्सर ज्या टर्म्स मध्ये आणायचं आहे तशी ऍडजस्टमेंट आपण करत जाणार आहे. जसं आता क्वेश्चन नंबर 6 मध्ये काय दिलंय बघा. क्वेश्चन नंबर 6 आपण आता नोट डाऊन करूया. क्वेश्चन नंबर 6 नोट डाऊन करतोय मी. x इज इक्वल टू log ऑफ 1 प्लस टी स्क्वेअर अँड y इज इक्वल टू t मायनस टॅन इनवर्स ऑफ t. ओके हा 6th क्वेश्चन आहे आणि प्रूव्ह काय करायचंय बघा. वी हॅव टू शो दॅट. हे बघा शो दॅटचा प्रॉब्लेम नसता नुसता dy बाय dx काढायचा असता तर dx बाय dt आणि dy बाय dt काढायचा आणि दोघांना डिवाइड करायचं. बट इथं फक्त डिव्हिजन dy बाय dx t च्या टर्म्स मध्ये काढून चालणार नाहीये. आपल्याला फक्त डेरिव्हेटिव्ह नाही काढायचं तर इन्स्टंट dy बाय dx शो दॅट आहे. काय शो दॅट करायचंय बघा. शो दॅट dy बाय dx इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ e रेज टू x मायनस 1 अपॉन 2 e रेज टू x मायनस 1 अपॉन 2. ओके म्हणजे कोणाच्या टर्म्स मध्ये काढायचं आहे dy बाय dx x च्या टर्म मध्ये काढायचं. e रेज टू x x व्हेरिएबल आहे फक्त t नाहीये. लक्षात आलं. आता जसं इतर केसेस मध्ये काय केलं आपण या दोनला आपण स्क्वेअरिंग आणि ऍडिंग करायचो कारण इथं sin t असायचा इथं cos t असायचा. मग स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केल्यावर t इलिमिनेट व्हायचा. पण मला सांगा इथं t इलिमिनेट करणं एवढं सोपं आहे का. कसं काय t इलिमिनेट करू शकतो आपण. इथं तर log ऑफ 1 प्लस टी स्क्वेअर आहे. इथं y इज इक्वल टू टी मायनस टॅन इनवर्स ऑफ टी आहे. म्हणजे इथं आपला स्क्वेअरिंग आणि ऍडिंग वगैरे असं काही करू शकत नाही. dx बाय dt सेपरेटला घ्या dy बाय dt सेपरेटली घ्या. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू काय म्हणूया t. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू t म्हटल्यानंतर dx अपॉन dt काय येणार आहे बघा
लॉग ऑफ 1 प्लस टी स्क्वेअर, 1 प्लस टी स्क्वेअरला माइंड मध्ये युलेट केलं, लॉग इनचा आन्सर 1/1 प्लस टी स्क्वेअर आणि 1 प्लस टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 1 चं 0 टी स्क्वेअरचं 2t, म्हणजेच किती आला 2t/1 प्लस टी स्क्वेअर. तसंच ह्याचं पण घेऊया आता dy/dt, या t चं 1 मायनस टॅन इनव्हर्स टी चं 1/1 प्लस टी स्क्वेअर. क्रॉस करूया, क्रॉस केल्यानंतर काय होणार 1 प्लस टी स्क्वेअर इंटू 1 प्लस टी स्क्वेअर, हे -1 अपॉन खाली 1 प्लस टी स्क्वेअर, हे 1 - 1 काय झाले कॅन्सल, म्हणजे टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर, टी स्क्वेअर अपॉन काय आला 1 प्लस टी स्क्वेअर. आता आपल्याला dy/dx काढायचं आहे. सो dy/dx इज इक्वल टू dy/dt होल डिवाइडेड बाय dx/dt, दॅट इज इक्वल टू dy/dt ची व्हॅल्यू किती आहे टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर होल डिवाइडेड बाय, इथं किती आहे बघा 2t अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. आता हे बेसचे 1 प्लस टी स्क्वेअर कॅन्सल होणार, म्हणजे dy/dx किती येणार dy/dx इज इक्वल टू टी स्क्वेअर अपॉन 2t येणार. हे एक टी पण कॅन्सल होईल, म्हणजे t/2 राहील, t बाय काय राहील 2, ही dy/dx ची व्हॅल्यू आहे. बट मला सांगा मी इथं स्टॉप केलं असतं, जर मला नॉर्मल प्रॉब्लेम असता, म्हणजे त्यांनी विचारलं असतं फाइंड द डेरिव्हेटिव्ह जस्ट म्हटलं तर एवढं सॉल्व्ह केलं असतं, जसं आपण पाठीमागच्या क्वेश्चन्सला करत होतो. क्वेश्चन नंबर 1 जो एक्सरसाइज मधला होता तिथं तेच करत होतो, टीच्या भाषेतच आपण तसंच सोडून देत होतो. पण मला इथं प्रूव्ह काय करायचं आहे dy/dx इज इक्वल टू एक्सच्या भाषेत गणित पाहिजे, एक्सच्या भाषेत मला उत्तर पाहिजे. सो माय आन्सर इज इन टर्म्स ऑफ एक्स. सो कसं काढणार टर्म्स ऑफ एक्स मध्ये आन्सर, बघा काय यूज करूया आपण, लक्ष द्या. हे x इज इक्वल टू लॉग ऑफ 1 प्लस टी स्क्वेअरचा यूज करणार आहे. कसा यूज करतोय केअरफुली बघा. मला सांगा x इज इक्वल टू काय आहे लॉग ऑफ 1 प्लस टी स्क्वेअर. इथं बेसला काही नाहीये, म्हणजे कोण आहे सांगा e आहे. आता हा e इकडे गेल्यानंतर काय होणार e⁻x आणि इथं काय राहणार 1 प्लस टी स्क्वेअर, e⁻x आणि इथं काय राहिला 1 प्लस टी स्क्वेअर. आता हे 1 इकडे आणा, सो e⁻x - 1 इज इक्वल टू टी स्क्वेअर. स्क्वेअर रूट घ्या बोथ साईडला, स्क्वेअर रूट घेतल्यानंतर रूट e⁻x - 1 इज इक्वल टू टी आला, दॅट इज t इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ e⁻x - 1. आता ही जी t ची व्हॅल्यू आहे ती इथं सबस्टिट्यूट करा, म्हणजेच dy/dx काय येणार, देअरफॉर dy/dx इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ e⁻x - 1 अपॉन 2. आणि हेच आपलं प्रूफ होतं, हेच आपलं काय प्रूफ आहे. लक्षात आलं. नेक्स्ट क्वेश्चन कडे जाऊया, क्वेश्चन नंबर 7 कडे. क्वेश्चन नंबर 7 मध्ये काय दिलेलं आहे बघा. x इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ e⁻t and y इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ y is equal to square root of 1 minus e⁻2t. then show that काय show that आहे बघा sin x plus dy/dx is equal to 0. हे दाखवायचं आहे आपल्याला, show that sin x plus dy/dx is equal to 0. आता मला सांगा हे प्रूव्ह करायचं आहे, म्हणजेच काय प्रूव्ह करायचं आहे dy/dx ची व्हॅल्यू हे प्लस sin x तिकडे गेल्यावर काय आलं मायनस sin x, म्हणजे आपल्याला हे प्रूव्ह करायचं आहे. To prove this means to prove this. Why? Because minus sin x इकडे आल्यावर प्लस sin x होईल, म्हणजे dy/dx मला पॅरामीटर t च्या भाषेत काढायचं आहे का x च्या भाषेत काढायचं आहे, तर x च्या भाषेत काढायचं आहे. इथं x हा t च्या भाषेत दिलाय आणि y पण हा t च्या भाषेत दिलाय. पण मला सांगा या दोन इक्वेशनचं स्क्वेअरिंग आणि ऍडिंग वगैरे करून आपण t इलिमिनेट करू शकतो का, तर नाही करू शकत. इथे मला सांगा स्क्वेअरिंग आणि ऍडिंग केल्यानंतर हे साइन इनवर्स e⁻t आहे, इथं स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस e⁻2t आहे, म्हणजे इथं t इलिमिनेट करणं सोपं नाही. म्हणजे आपल्या नॉर्मल युजुअल मेथडने जाऊया, सरळ डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू t करूया. सो डिफरन्शिएट विथ रिस्पेक्ट टू t dx/dt काय येणार बघा, dx/dt साइन इनवर्स e⁻t ला माइंड मध्ये युलेट करायचं. साइन इनवर्स u चं काय येणार 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस u स्क्वेअर, म्हणजे 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस e⁻t चा स्क्वेअर इनटू या e⁻t ला आपण माइंड मध्ये युलेट केलं, सो त्याचा परत डेरिव्हेटिव्ह e⁻t. समजलं काय केलं पहिल्यांदा
x इज इक्वल टू साइन इनवर्स ऑफ e रेस टू टी दिलाय. सो डायरेक्ट डेरिव्हेटिव्ह घेतलं dx बाय dt, e रेस टू टी ला माइंड मध्ये u लेट केलं, साइन इनवर्स u चं 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस u स्क्वेअर, जसं साइन इनवर्स x चं 1 अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस x स्क्वेअर इनटू याला u लेट केलं, सो त्याचं परत डेरिव्हेटिव्ह e रेस टू टी चं डेरिव्हेटिव्ह e रेस टू टी, म्हणजे dx बाय dt ची व्हॅल्यू काय आली e रेस टू टी अपॉन काय आला स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस e रेस टू 2t. e रेस टू टी चा स्क्वेअर म्हणजे e रेस टू 2t. आता dy बाय dt काढूया, y पण दिलाय बघा t च्या भाषेमध्ये, dy बाय dt काय येणार, या आतल्याला 1 मायनस e रेस टू 2t ला u लेट करा, रूट u चं काय आलं 1 अपॉन 2 रूट u, म्हणजे 1 अपॉन 2 रूट 1 मायनस e रेस टू 2t इनटू या 1 मायनस e रेस टू 2t चा परत डेरिव्हेटिव्ह, 1 चा डेरिव्हेटिव्ह 0 मायनस e रेस टू 2t चं e रेस टू 2t आणि त्या 2t चं परत 2. सो काय आलं बघा, हे मायनस e रेस टू 2t इंटू 2 म्हणजे काय आला मायनस 2 e रेस टू 2t मायनस 2 e रेस टू 2t डिवाइडेड बाय 2 स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस e रेस टू 2t. आता हे 2 काय होणार बघा, कॅन्सल होणार आहे, हे 2 काय होणार कॅन्सल, म्हणजेच काय राहिला मायनस e रेस टू 2t अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस e रेस टू 2t. हे कोणाचं आन्सर आलं dy बाय dt. आता तुम्हाला माहित आहे dy बाय dx कसा लिहायचा, dy बाय dx इज इक्वल टू, लक्षात द्या, dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dt होल डिवाइड बाय dx बाय dt. सो व्हॉट इज dy बाय dt, dy बाय dt ची व्हॅल्यू काय मायनस e रेस टू 2t डिवाइडेड बाय स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस e रेस टू 2t, ही झाली dy बाय dt ची व्हॅल्यू होल डिवाइड बाय dx बाय dt किती आहे e रेस टू t अपॉन स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस e रेस टू 2t. आता हे बेसचे स्क्वेअर रूट ऑफ 1 मायनस ही व्हॅल्यू आहे dy बाय dt ची, ही व्हॅल्यू आहे dx बाय dt ची, जी आपण ऑलरेडी काढलेलं बघा इथे. ओके, आता हे बेसचे दोन्ही काय होणार, हे कॅन्सल, म्हणजे काय राहिला मायनस e रेस टू 2t अपॉन e रेस टू t. आता बघा वरती e रेस टू 2t आहे आणि खाली e रेस टू t आहे, मग एक e रेस टू t काय होणार कॅन्सल, म्हणजे वरती एकच e रेस टू t राहणार, म्हणजे मायनस e रेस टू t हे राहिलेलं आहे dy बाय dx ची व्हॅल्यू आहे. समजलं, सो dy बाय dx इज इक्वल टू काय घेणार मी, dy बाय dx इज इक्वल टू मायनस e रेस टू t. जसं ऍज युजल बोललो मी, परत तेच बोलतो, जर मला फक्त डेरिव्हेटिव्ह काढायचं असतं dy बाय dx तर मी इथं स्टॉप केलं असतं, जसं आपण क्वेश्चन 1 मध्ये करतो या एक्सरसाइज मधला, बट मला इथे हे प्रूव्ह करायचं आहे. मग sin x प्लस dy बाय dx इज इक्वल टू 0 प्रूव्ह करायचं आहे, म्हणजेच dy बाय dx ची व्हॅल्यू मायनस sin x आली पाहिजे, प्लस sin x तिकडे गेला, म्हणजे मला हे t च्या भाषेत नको आहे, sin x च्या भाषेत हवं आहे. सो बघा इथे इक्वेशन बघा, हे x इज इक्वल टू काय दिलाय साइन इनवर्स ऑफ e रेस टू t आहे, राईट, ह्याचा फायदा घ्यायचा. साइन इनवर्स इकडे पाठवला साइन होणार ना, हा साइन इनवर्स इकडे आला साइन होणार, म्हणजे sin x इज इक्वल टू काय होणार e रेस टू t, दॅट इज e रेस टू t ची व्हॅल्यू किती आहे sin x, आणि ही जी व्हॅल्यू आहे ती आपण इथं सबस्टिट्यूट करू, म्हणजे काय येणार बघा dy बाय dx इज इक्वल टू मायनस sin x. आता हे मायनस sin x इकडे आणा म्हणजे प्लस sin x होईल, म्हणजेच काय येणार sin x प्लस dy बाय dx, हे मायनस sin x इकडे आल्यानंतर प्लस sin x होईल, म्हणजेच काय येणार sin x प्लस dy बाय dx इज इक्वल टू 0 आणि हेन्स प्रूव्ह, हेच आपल्याला प्रूव्ह करायचं. समजलं. लास्ट सब क्वेश्चन आपण याच्यात बघूया, क्वेश्चन नंबर 3 मधला 8-1. सो क्वेश्चन नंबर 3 मधला 8-1 आपण नोट डाऊन करणार आहे इथे. आता लास्ट सब क्वेश्चन बघूया आपण, क्वेश्चन नंबर 3 मधला 8-1. x इज इक्वल टू दिलाय 2bt अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर आणि y इज इक्वल टू दिलेला आहे a इंटू 1 मायनस टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. आणि प्रूव्ह आपल्याला काय करायचं आहे, प्रूव्ह दॅट किंवा शो दॅट, वी हॅव टू शो दॅट dy बाय dx इज इक्वल टू मायनस बी स्क्वेअर वाय अपॉन ए स्क्वेअर एक्स. इथे एक स्लाइट मिस्टेक आहे, ती स्लाइट मिस्टेक अशी आहे की मायनस बी स्क्वेअर वाय अपॉन ए स्क्वेअर एक्स नाहीये, इन्स्टेड मायनस बी स्क्वेअर एक्स अपॉन ए स्क्वेअर वाय. हे करेक्शन करून घ्या तुम्ही. शो दॅट dy बाय dx इज इक्वल टू मायनस बी स्क्वेअर वाय अपॉन ए स्क्वेअर एक्स असं दिलंय क्वेश्चन मध्ये, बट करेक्शन काय करायची आहे, dy बाय dx इज इक्वल टू मायनस बी स्क्वेअर एक्स अपॉन ए स्क्वेअर वाय. सो या फॉर्मॅट मध्ये आपला आन्सर येणार आहे. ओके, सो वी हॅव टू प्रूव्ह
मायनस बी स्क्वेअर एक्स अपॉन ए स्क्वेअर वाय इज द व्हॅल्यू ऑफ dy बाय dx. सो मी इथं करेक्शन करतोय बघा, तुम्ही पण करून घ्या टेक्स्टबुक मध्ये. सो आता हे प्रूव्ह करण्यासाठी ऍज युजल मला सांगा टी इलिमिनेट करणं सोपं आहे का. पहिली गोष्ट म्हणजे x इज इक्वल टू 2bt अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर, y इज इक्वल टू a इंटू 1 मायनस टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. या दोघांचा वापर करून स्क्वेअरिंग अँड ऍडिंग करून किंवा x अपॉन y डिवाइड करून किंवा x आणि y ची मल्टिप्लिकेशन करून t हा पॅरामीटर कम्प्लिटली इलिमिनेट होतोय का, तर बघा चेक करा. इथे तर होणारच नाहीये तसा. ओके, सो बघा आयदर मी x इंटू y केलं तरी पण t इलिमिनेट होत नाही. एक्स स्क्वेअर वाय स्क्वेअर करून दोघांची ऍडिशन घेतली तरी टी इलिमिनेट होत नाहीये. ओके, एक्स आणि वाय ची डिव्हिजन घेतली या दोन इक्वेशनची तरी टी इलिमिनेट होत नाही. मग इथं आपण सिंपल मॅनरने जाऊया, dx बाय dt सेपरेट काढू, dy बाय dt सेपरेट काढू आणि दोघांना डिवाइड करू. सो डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू t dx बाय dt, इथं बघा टू बी कॉन्स्टंट टी अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. इथं टी आहे खाली 1 प्लस टी स्क्वेअर आहे, त्यांच्यामध्ये आपण कोशंट लॉ यूज करायचा यू अपॉन व्ही लॉ. व्ही कॉन्स्टंट म्हणजे 1 प्लस टी स्क्वेअर कॉन्स्टंट, डिनॉमिनेटर कॉन्स्टंट, टीचं डेरिव्हेटिव्ह 1 मायनस टी कॉन्स्टंट 1 प्लस टी स्क्वेअरचं 1चं 0 प्लस 2t होल डिवायडेड बाय 1 प्लस टी स्क्वेअरचा म्हणजे डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. सो 2b इंटू ब्रॅकेट हे 1 प्लस टी स्क्वेअर इंटू 1 प्लस टी स्क्वेअर मायनस 0 प्लस 2t आहे ना, सो मायनस टी इंटू 2t मायनस 2t स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअरचा स्क्वेअर. आता मला सांगा टी स्क्वेअर मायनस 2t स्क्वेअर काय येणार, मायनस टी स्क्वेअर. सो 2b इंटू 1 मायनस टी स्क्वेअर प्लस टी स्क्वेअर मायनस 2t स्क्वेअर मायनस टी स्क्वेअर आणि खाली काय आला 1 प्लस टी स्क्वेअरचा स्क्वेअर. सो हे आन्सर आलं आपलं dx बाय dt चं. आपण इथे स्टॉप करूया हे आन्सर आणि आता आपण जाऊया dy बाय dt काढायला. dy बाय dt काढण्यासाठी हे जे y इज इक्वल टू a इंटू 1 मायनस टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर दिलाय, ह्याचं आपण डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू t करायचं. सो ह्याचं डिफरन्शिएशन विथ रिस्पेक्ट टू t करणार आहे मी आता. लक्ष द्यायचं आहे. डिफरन्शिएटिंग विथ रिस्पेक्ट टू t dy बाय dt इज इक्वल टू, इथे पण सेम थेरी, a कॉन्स्टंट, या दोघांमध्ये u अपॉन v रूल वापरा. v कॉन्स्टंट खालचा 1 प्लस टी स्क्वेअर, u चं डेरिव्हेटिव्ह 1 मायनस टी स्क्वेअरचं डेरिव्हेटिव्ह 1 चं 0 आणि मायनस टी स्क्वेअरचं मायनस 2t मायनस 1 मायनस टी स्क्वेअर म्हणजे न्यूमरेटर कॉन्स्टंट, डिनॉमिनेटरचं डेरिव्हेटिव्ह 1 चं 0 प्लस टी स्क्वेअरचं 2t, टी स्क्वेअरचं किती 2t होल डिवाइडेड बाय डिनॉमिनेटरचा स्क्वेअर. डिनॉमिनेटर कोण आहे 1 प्लस टी स्क्वेअर. सो होल डिवाइडेड बाय 1 प्लस टी स्क्वेअरचा स्क्वेअर. सो हे आलं आपला काय dy बाय dt. सिम्प्लिफाय करूया, a ॲज इट इज मायनस 2t ने इथं आत मल्टिप्लाय केलं मायनस 2t इंटू 1 मायनस 2t प्लस मायनस मायनस 2t इंटू टी स्क्वेअर 2t क्यूब 0 प्लस 2t इंटू 1 2t आणि हे मायनस, सो मायनस 2t मायनस मायनस प्लस टी स्क्वेअर इंटू 2t क्यूब होल डिवाइडेड बाय 1 प्लस टी स्क्वेअरचा स्क्वेअर. इथं हे मायनस 2t क्यूब प्लस 2t क्यूब काय झालं कॅन्सल, मायनस 2t मायनस 4t. सो a इंटू मायनस 4t म्हणजे मायनस 4at अपॉन 1 प्लस टी स्क्वेअरचा स्क्वेअर. हे झालं dy बाय dt. सो बघा कसं आलेलं आहे मायनस 2t मायनस 4t इंटू a मायनस 480 मायनस 480. आता dy बाय dx कसा काढायचा, dy बाय dx इज इक्वल टू dy बाय dt होल डिवाइडेड बाय dx बाय dt. सो व्हॉट इज dy बाय dt ऑलरेडी काढलाय बघा इथे मायनस 480 अपॉन 1 प्लस टी स्क्वेअरचा स्क्वेअर डिवाइडेड बाय dx बाय dt किती आहे 2b इंटू 1 मायनस टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअरचा स्क्वेअर. सो dx बाय dt किती आहे 2b इंटू 1 मायनस टी स्क्वेअर वरती आणि खाली 1 प्लस टी स्क्वेअरचा स्क्वेअर. आता हे दोन्ही डिनॉमिनेटर काय झाले बघा कॅन्सल झाले कारण दोन्हीकडे सेमच आहे. वरती काय राहिलं आणि खाली काय राहिलं ते आपलं dy बाय dx असणार आहे. सो dy बाय dx इज इक्वल टू लिहितोय बघा मी आता dy बाय dx इज इक्वल टू मायनस 480 अपॉन खाली काय राहिला 2b इंटू 1 मायनस टी स्क्वेअर 2b इंटू 1 मायनस टी स्क्वेअर.
समजलंय? आता हे इन टर्म्स ऑफ टी आलेलं आहे, बट मला आन्सर इन टर्म्स ऑफ टी नको आहे. माझा जर ॲज युजल क्वेश्चन असता की जस्ट फाइंड dy बाय dx, तर मी इन टर्म्स ऑफ टी सोडला असता आन्सर इथे. फायनली हेच मी फक्त बॉक्स करून सोडून दिलं असतं. बट मला हे आन्सर प्रूव्ह काय करायचं आहे, dy बाय dx इज इक्वल टू मायनस बी स्क्वेअर एक्स अपॉन ए स्क्वेअर वाय, म्हणजे हे एक्स आणि वायच्या टर्म्स मध्ये आणायचं आहे आणि इथं आलेलं आहे टीच्या टर्म्स मध्ये. त्याच्यासाठी आपल्याला जे दिलेलं होतं क्वेश्चन त्याचा यूज आपण करूया. सो काय क्वेश्चन दिलं होतं बघा, मी मगाशी रब केलाय, सो परत नोट डाऊन करतो. एक्स इज इक्वल टू दिलाय 2bt अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर आणि वाय इज इक्वल टू दिलाय a इंटू 1 मायनस टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. सो हे जे गिवन होतं आपल्याला त्याचा यूज करून मी काय करणार आहे, हे जे टीच्या टर्म्स मध्ये आले आन्सर dy बाय dx ते मी फक्त y आणि x च्या टर्म मध्ये कन्वर्ट करणार आहे. त्यासाठी हे जे दिलेला क्वेश्चन आहे तो मी परत घेतलेला आहे. मग y अपॉन x डिवाइड करूया, हे y अपॉन x हे डिवाइड केलं, इथं y डिवाइड बाय हे x आहे, LHS ह्याचा LHS, इकडे ह्याचा RHS म्हणजे a इंटू 1 मायनस टी स्क्वेअर अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर होल डिवाइड बाय ह्याचा RHS कोण आहे 2bt अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर, 2bt अपॉन 1 प्लस टी स्क्वेअर. हे 1 प्लस टी स्क्वेअर बेसचं झालं कॅन्सल, म्हणजे वरती काय राहिला a इंटू 1 मायनस टी स्क्वेअर अपॉन खाली राहिला 2bt, खाली काय राहिला 2bt. हे आलं y अपॉन x, काय आलं y अपॉन x. मग आता मला सांगा हे y अपॉन x आलं राईट. सो आपण काय करूया, t इकडे पाठवू आणि 1 मायनस टी स्क्वेअर त्याच्या बेसला पाठवू. हे x इकडे पाठवतो, हे x इकडे गेल्यानंतर ax होईल, ax झालं बघा. हे y इकडे आल्यानंतर 2by होणार बघा, y इंटू 2by, y इंटू 2by, x इंटू ax. आता हे जे t आहे ते इकडे वरती आणतो आणि हे जे 1 मायनस टी स्क्वेअर आहे त्याच्या खाली आणतो. सो t अपॉन 1 मायनस टी स्क्वेअर. सो बघा अरेंजमेंट चेंज केली आहे, फक्त t इकडे वर पाठवलाय, 1 मायनस टी स्क्वेअर त्याच्या खाली आणलाय, इथे हा y इकडे नेलाय 2by झाला आणि x इकडे नेलाय ax झाला. आता बघा t अपॉन 1 मायनस टी स्क्वेअर याचं सबस्टिट्यूशन आपल्याला इथं भेटलेलं आहे x आणि y च्या टर्म्स मध्ये. ते सबस्टिट्यूशन आपण इथं यूज करणार आहे, ते सबस्टिट्यूशन इथं यूज करणार आहे बघा. हे 4a आणि 2b हे इथंच राहिले, म्हणजे dy बाय dx इज इक्वल टू काय येणार मायनस 4a अपॉन 2b, मायनस 4a अपॉन 2b हे दोघं आहे तसे. आणि t अपॉन 1 मायनस टी स्क्वेअर, t अपॉन 1 मायनस टी स्क्वेअरचं सबस्टिट्यूशन काय आहे बघा ax अपॉन 2by, ax अपॉन 2by. समजलं? सो आता बघा इथे काय होणार आहे बघा, 2 2 जा, हे 2 2 जा 4 आहे आणि इथं पण 4 आहे. सो 2 2 जा 4 आणि इथं पण 4 आहे, हे 4 आणि 2 2 जा 4 कॅन्सल, म्हणजे वरती राहील मायनस a इंटू a स्क्वेअर x आणि खाली राहील b इंटू b स्क्वेअर y. सो हा आपला प्रूफ राहील. समजलेला आहे? सो हा आपला प्रूफ आहे. काय झालं बघा, हे मायनस 4a अपॉन 2b ॲज इट इज, t अपॉन 1 मायनस टी स्क्वेअर जे आहे इथं बघा t आणि खाली 1 मायनस टी स्क्वेअर, त्याच्याबद्दल ax अपॉन 2by पुट केलं, तर इथे काय झालं बघा a इंटू a स्क्वेअर x 4 आणि इथं 2 2 जा 4, सो हे 2 2 जा 4 आणि 4 कॅन्सल, b इंटू b स्क्वेअर y. सो हे आपला प्रूफ आहे. सो इथं पर्यंत मगाशी मी जरा चुकून घेतलं होतं, करेक्शन असं करायचं आहे की dy बाय dx तुम्ही काय करून घ्या मायनस a स्क्वेअर x अपॉन b स्क्वेअर y. सो हे ऍक्च्युअली करेक्शन आहे बघा, हे तुम्ही क्वेश्चन मध्ये करून घ्या. हा प्रूफ आहे आपला. ते थोडंसं रॉंग दिलेलं आहे तिथे काय दिलंय b स्क्वेअर y वरती दिलेलं आहे आणि a स्क्वेअर x खाली दिलाय, म्हणजे उलट दिलंय. हे b स्क्वेअर y वरती दिलाय, त्यांनी देताना असा दिलाय मायनस b स्क्वेअर y अपॉन a स्क्वेअर x. सो हे असं नसून प्रूफ काय करायचं आहे आपला मायनस a स्क्वेअर x अपॉन b स्क्वेअर y. हे करेक्शन तुम्ही तुमच्या टेक्स्टबुक मध्ये करून घ्या आणि तोच आपला प्रूफ आहे. समजलं? सो इथं आपला क्वेश्चन नंबर 3 एंड होतोय एक्सरसाइज 1.4 मधला.